या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। श्रीनिवास रेड्डी यांच्या खून प्रकरणी एलसीबी आणि कणकवली पोलिसांच्या पथकानं बेंगलोर गाठून उल्लेखनीय कामगिरी करत 3 संशयितांच्या मुसक्या आवळल्यात। या तिघांना सोमवारी रात्रीच्या सुमारास ताब्यात घेण्यात आलं असून कणकवली पोलीस कणकवलीच्या दिशेनं निघाले। हवामान विभागानं वादळ सदृश्य वातावरणाचा इशारा दिल्यामुळे शेकडो नौका देवगड बंदरात दाखल झाल्यात। यामध्ये गुजरातमधील नौकांचाही समावेश आहे। वस्त्रहरणकार गंगाराम गवाणकर यांची 27 ऑक्टोबरला प्राणज्योत मालवली। गेल्या 4-5 महिन्यांपासून ते मुंबईत उपचार घेत होते। गेल्या 50 वर्षांहून अधिक काळ त्यांनी आपल्या लेखणीच्या आणि रंगभूमीच्या माध्यमातून मालवणी संस्कृतीला नवे आयाम दिले। दीक्षा बागवे खून प्रकरणाची एसआयटी मार्फत चौकशी व्हावी यासाठी किशोर वरग यांच्या महिला आयोगाकडे केलेल्या अर्जाला प्रतिसाद मिळालाय। या घटनेच्या वस्तुस्थितीचा अहवाल 5 दिवसांच्या आत सादर करण्याचे निर्देश देण्यात आले। आर्थिक देवाणघेवाणच्या बदल्यात कारचा ताबा घेण्यासाठी सावंतवाडीत आलेल्या फिल्मी स्टाईल मारामारी केल्याप्रकरणीच्या विविध गुन्ह्यात फरार असलेल्या राजगुरू आणि अन्य दोघांच्या शोधासाठी सावंतवाडी पोलिसांची पथकं गोव्यात रवाना झाली आहेत। मुंबई गोवा महामार्गावरील पिंगुळी मोडकावड परिसरात वॅगनारचा अपघात झालाय। रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये कारचं चाक गेल्यामुळे चालकाचं नियंत्रण सुटलं आणि कार जागेवरच पलटी झाली। कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी कारचं मोठं नुकसान झालंय। स्वबळावर लढणारे इतर पक्षांचे स्थानिक पदाधिकारी बोलतात, मात्र वरिष्ठ पातळीवर निर्णय होतात, त्यामुळे स्वबळाच्या चर्चांवर जास्त महत्त्व देत नाही, अशा प्रतिक्रिया अजित पवार राष्ट्रवादी महिला कोकण विभागीय निरीक्षक माया कटारिया यांनी वेंगुर्लेत दिली आहे। शासनानं महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 कायदा अंमलात आणलाय। नागरिकांना अधिसूचित सेवा विहित कालावधीमध्ये उपलब्ध करून देण्यात याव्यात, असे निर्देश कोकण महसुली विभाग राज्य सेवा हक्क आयोगाचे आयुक्त बलदेव सिंग यांनी दिले। ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुर यांनी मायकल डिसोजा यांची पक्षातून हकालपट्टी केली आहे। पक्षशिस्त मोडल्यानं ही कारवाई करण्यात आल्याचं त्यांनी प्रसिद्धी पत्रकात म्हटलंय। दीपक केसरकर यांच्यासह संपूर्ण लाखे वस्ती असून 62 कुटुंब त्यांच्यासोबत आहेत। त्यांनी दिलेली घरं आमच्यासाठी देणार आहेत, आम्ही शेवटपर्यंत त्यांच्यासोबत राहणार, अशी माहिती लाखे समाजाचे नेते कृष्णा लाखे यांनी दिली। ओंकार हत्तीनं वन खात्याच्या फौजफाट्यासह पुन्हा औटवणे गावात प्रवेश केलाय। ओंकार गावात येत असल्यामुळे त्याला पाहण्यासाठी औटवणे वासियांनी गर्दी केली होती। पावसामुळे हातातोंडाशी आलेली भात शेती जमीनदोस्त होऊन पाणी भात शेतीत राहिल्यानं तसेच भात आडवं पाण्यात राहिल्यामुळे भात पिकाला कोंब फुटले। नागपूर इथं घेण्यात आलेल्या 19 वर्षाखालील राज्यस्तरीय शालेय नेमबाजी स्पर्धेत सावंतवाडीतील पंचम खेमराज महाविद्यालयाचा विद्यार्थी आयुष दत्तप्रसाद पाटणकर यांनी प्रथम क्रमांक मिळवत सुवर्णपदक पटकावले। मुंबई इथं नुकतंच मुरारीराव घोरपडे यांच्या जीवनावर आधारित ऐतिहासिक पुस्तकाचं प्रकाशन पार पडलं। सावंतवाडीतील BS पांदेकर कॉलेज ऑफ फाईन आर्टचा अंतिम वर्षाचा विद्यार्थी विष्णू प्रसाद सावंत याची चित्रे या पुस्तकात आहेत। कुंभवडेसह कळसवलीतील दुचाकी चोरांप्रकरणी तपास लावण्यात पोलिसांना यश आलं नसल्याची चर्चा आहे। प्रत्यक्षात नागरिकांची बेफिकिरी कारणीभूत ठरते। पोलिसांच्या पेट्रोलिंगमध्ये महामार्ग शहरात अनेक दुचाक्या हँडल लॉक नसल्याच्या स्थितीत आढळून येत आहेत। रत्नागिरीत वादळी पावसामुळे अंतिम टप्प्यातील भातशेती धोक्यात आली आहे। आतापर्यंत 80% भात कापणी पूर्णत्वास गेली असून 20% कापणी पावसामुळे आडवी झाली आहे, त्यामुळे अनेक ठिकाणी पाण्याखाली गेली आहे। गोवा शिपयार्ड कंपनीनं CSR फंडातून रत्नागिरीतील उद्यान, शैक्षणिक, वैद्यकीय क्षेत्रासाठी 25 लाख रुपये मंजूर केल्याची माहिती गोवा शिपयार्ड कंपनीचे स्वतंत्र संचालक ॲडव्होकेट दीपक पटवर्धन यांनी दिली। गोव्यानं सागरी क्षेत्रात मोठी प्रगती केली असून अनेक पायाभूत सेवा, साधनं, सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत, त्यामुळे गुंतवणुकीच्या संधी असल्याचं मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी आवाहन केलंय। मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत सरकारनं कोकणी परीक्षेची सक्ती आणि मराठी विरोधी निर्णय मागे घेतले नाही तर व्यापक लोक आंदोलन उभं केलं जाईल। गोवा राज्य मराठी राज्यभाषा निर्धार समितीचे राज्य निमंत्रक प्राचार्य सुभाष वेलिंगकर यांनी दिला। मोंथा चक्रीवादळामुळे महाराष्ट्रात 28 ते 30 ऑक्टोबर दरम्यान मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे।
सत्ताधाऱ्यांनी निर्णय घेतल्याशिवाय अधिकारी कुठून मदत करणार असा सवाल करत शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांच्या गाड्या फोडण्यापेक्षा सत्ताधारी नेत्यांच्या गाड्या फोडा असं विधान वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी केलंय। सर्व वीज ग्राहकांना गरजेनुसार वीज वापर वाढवण्यासाठी महावितरणने झटपट स्वयंचलित परवानगी योजना राबवल्यामुळे राज्यातील 4164 वीज ग्राहकांनी सुमारे 1 महिन्यात 22 मेगावॅट क्षमता वाढवून घेतली आहे। मुंबईतील बोरिवली परिसरात 21 वर्षीय तरुणीनं लग्न न करता एका मुस्लिम तरुणासोबत लिव्ह इन रिलेशनशिप अग्रीमेंट केल्यानं मोठा वाद निर्माण झालाय। शाहिद शेख नावाच्या तरुणासोबत हा करार करून एकत्र राहण्याचा निर्णय घेतलाय। या घटनेची माहिती मिळताच मुलीच्या कुटुंबियांनी विश्व हिंदू परिषदेकडे मदत मागितली आहे। सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयाचा अहवाल समोर आलाय। त्यानुसार 2011-2026 दरम्यान देशातील मुलं आणि किशोरवयीन मुलांची लोकसंख्या 9% कमी होण्याची शक्यता आहे। आयसीसी महिला एकदिवसीय वर्ल्ड कप स्पर्धेत भारताची स्टार फलंदाज स्मृती मानधनानं न्यूझीलंड विरुद्धच्या शतकी खेळीच्या बळावर नंबर 1 फलंदाज म्हणून आपलं स्थान अधिक मजबूत केलंय।